आमच्या प्रयोगाचे नाव आहे जादूची बाटली। आमच्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य एक बॉटल आणि कपडा, नळी आणि एक ग्लास। चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रयोगाला सुरुवात करू। आता या बॉटलीमधील पाणी मी सर्व या ग्लासामध्ये टाकणार आहे। आता या बॉटलीमध्ये थोडेसेही पाणी नाही। पहा या बॉटलीमध्ये आता कसं पुन्हा पाणी जादूने येते। आकडम बकडम बम बमाडम टम टमाटम छू। अरे या बॉटलीमधील पाणी परत कसे आले हे आता आपण समजून घेऊया। यामध्ये जादू विदू काही नसून यामागे विज्ञान आहे। आता मी या बाटलीवरील कव्हर काढतो आणि हे बाटली आतून कशी आहे ती मी तुम्हाला दाखवतो। आता या बाटलीला पहा, हे बारीक छिद्र आहे। बाटलीमध्ये एक नळी आहे व नळीच्या आजूबाजूला पाणी आहे। जेव्हा आपण ही बाटली ग्लासात पाणी ओतण्यासाठी तिरपी करतो, त्यावेळी नळीत भरलेले सर्व पाणी बाहेर पडते। त्यावेळी आपली बोट मात्र बाटलीच्या वरच्या भागात असलेल्या छिद्रावर असते। आता छिद्रावरून बोट काढून बाटली सरळ केली की पुन्हा नळीत पाणी भरते। अशा प्रकारे बाटलीवरील छिद्र आपण दाब नियंत्रण करू शकतो आणि या दाबामुळे वेळोवेळी बाटली रिकामी केली तरी बाटलीत पाणी भरत जाते। अशा प्रकारचा प्रयोग तुम्हीही घरी करून पहा। धन्यवाद।